Welcome students. Myself Professor Vikrant Palaksha. I welcome you all in the lecture of the business management. नमस्कार विद्यार्थींनो, मी प्राध्यापक विक्रांत पालटशा व्यावसायिक व्यवस्थापन या विषयाच्या लेक्चर मध्ये आपले स्वागत करतो. So today we are going to start the unit number 2 of our syllabus. It is planning and decision making. आज आपण आपल्या सिलेबस मधील प्रकरण क्रमांक 2 नियोजन व निर्णय प्रक्रिया याला सुरुवात करणार आहोत. In the previous unit number 1 we have discussed about the management. मागील युनिट प्रकरण 1 मध्ये आपण व्यवस्थापन याविषयी चर्चा केलेली आहे. In the functions of the management we have already discussed what is planning and what is decision making. ज्या वेळेस प्रकरण क्रमांक 1 व्यवस्थापन यामध्ये आपण व्यवस्थापनाची विविध कार्ये अभ्यासलेली आहेत. त्यामध्ये आपण व्यवस्थापनाच्या कार्यांमधील नियोजन आणि निर्णय प्रक्रिया यांविषयी सुद्धा माहिती घेतलेली होती. नाव इन द युनिट नंबर 2 वी आर गोइंग टू डिस्कस व्हॉट इज प्लॅनिंग, व्हॉट इज डिसिजन मेकिंग इन डिटेल. आता प्रकरण क्रमांक 2 नियोजन व निर्णय प्रक्रिया यामध्ये नियोजन म्हणजे काय, त्याच प्रकारे निर्णय प्रक्रिया म्हणजे काय हे आपण सविस्तररित्या अभ्यासणार आहोत. ओके, सो इन दिस लेक्चर वी हॅव टू लर्न मीनिंग, डेफिनेशन अँड नेचर ऑफ प्लॅनिंग. नियोजन, त्याचा अर्थ, व्याख्या व स्वरूप आपण अभ्यासणार आहोत. देन फॉर्म्स अँड टाइप्स ऑफ प्लॅनिंग, नियोजनाचे विविध प्रकार कुठले हे सुद्धा आपण या ठिकाणी अभ्यासणार आहोत. देन स्टेप्स इन प्लॅनिंग, नियोजनाच्या पातळ्या कुठल्या असतात, नियोजनाचे स्तर कुठले असतात किंवा त्यातील विविध टप्पे कुठले आहेत हे सुद्धा आपण या ठिकाणी अभ्यासणार आहोत. देन लिमिटेशन्स ऑफ प्लॅनिंग, नियोजनावर पडणाऱ्या विविध मर्यादा आहेत त्या सुद्धा आपण या ठिकाणी अभ्यासणार आहोत. देन मीनिंग अँड टेक्निक्स ऑफ फोरकास्टिंग, पूर्वानुमान, त्याचा अर्थ व त्याचे तंत्र हे सुद्धा आपण या ठिकाणी अभ्यासणार आहोत. अँड ऍट द एंड मीनिंग, टाइप्स अँड स्टेप्स इन डिसिजन मेकिंग, आणि सर्वात शेवटी निर्णय प्रक्रिया, त्याचा अर्थ, त्याचे विविध प्रकार आणि त्याचे असणारे टप्पे हे आपण या ठिकाणी अभ्यासणार आहोत. हे सर्व मुद्दे या प्रकरण क्रमांक 2 मध्ये आपण सविस्तररित्या अभ्यासणार आहोत. So now we are beginning from the first point, that is meaning, definition and nature of planning. या ठिकाणी आपण पहिला जो मुद्दा आहे नियोजन, त्याचा अर्थ आणि त्याची व्याख्या आपण या ठिकाणी चर्चा करणार आहोत. So just remember, when we studied the unit number 1 management, under that we have studied the several functions of the management, and there we have studied the major and primary function of the management. It was planning. ज्या वेळेस आपण युनिट क्रमांक 1 व्यवस्थापन या युनिटचा आपण अभ्यास केला तर त्या ठिकाणी व्यवस्थापनाची विविध कार्य आपण बघितलेली होती आणि त्यामध्ये व्यवस्थापनाचं सर्वात प्रमुख कार्य, सर्वात प्राथमिक कार्य किंवा व्यवस्थापनाचं सुरुवातीचं कार्य म्हणून आपण कशाचा उल्लेख केलेला होता, आपण नियोजनाचा उल्लेख त्या ठिकाणी केलेला होता. आपण त्या ठिकाणी असं सुद्धा म्हटलं होतं की सर्व व्यवस्थापन हे सर्वतोपरी कशावर अवलंबून आहे, नियोजनावर अवलंबून आहे. We have said there, we have studied there, all the management is totally depends upon the planning, as well as we have used one sentence, planning is the life blood for the management. आपण त्या ठिकाणी एक वाक्याचा सुद्धा त्या ठिकाणी उल्लेख केलेला होता. जसं मानवी शरीरात रक्त आहे त्याच प्रकारे नियोजन हे व्यवस्थापनाचं रक्त आहे. इट इज द लाईफ ब्लड ऑफ द मॅनेजमेंट. व्यवस्थापनासाठी रक्त पुरवठ्याचं काम कोण करत असेल तर नियोजन करत असेल. म्हणजे नियोजन हे व्यवस्थापनाचं सर्वात प्रमुख, सर्वात मुख्य कार्य आहे याची प्रचिती आपल्याला या ठिकाणी आलेली आहे. इट इज द प्रायमरी फंक्शन, इट इज द मेजर फंक्शन, इट इज द मोस्ट इम्पॉर्टंट फंक्शन ऑफ द मॅनेजमेंट that we have studied here. Okay, so now in this point, first of all we have to discuss what is the definition of the planning. Before that we discuss the meaning of the planning. या ठिकाणी आपण नियोजनाची व्याख्या तर बघणारच आहोत, पण तत्पूर्वी आपण काय करणार आहोत, नियोजनाचा अर्थ त्या ठिकाणी बघणार आहोत. सो
प्लॅनिंग इज द प्रायमरी फंक्शन ऑफ मॅनेजमेंट. नियोजन हे व्यवस्थापनाचे प्राथमिक कार्य आहे, हे आपल्याला सर्वांना माहित आहे. Then planning is the ability to visualize a future process and its result. भविष्यकालीन प्रक्रिया, भावी प्रक्रिया व तिचे परिणाम यांची आगाऊ कल्पना करण्याची क्रिया म्हणजेच नियोजन. सो प्लॅनिंग इज व्हॉट? इट इज द व्हिज्युअलायझेशन. व्हिज्युअलायझेशन ऑफ what? Visualization of the future. In future, which activity we are going to perform, means business is going to perform, and what are the results of those activity, that is visualized. It is called as the planning. That is visualized in the present. What is visualized in the present? What the business has to perform in the future, and what are the results of those activities. The visualization of that future in the present, that is the planning. म्हणजे भविष्यात नेमकं व्यवसाय काय करणार आहे, कुठल्या प्रकारच्या कृती व्यवसाय हा भविष्यात करणार आहे, याची आगाऊ कल्पना करण्याची प्रक्रिया म्हणजेच काय? म्हणजेच नियोजन. तर नियोजन काय करतं थोडक्यात? तर नियोजन हे भविष्यात डोकावून बघतं. म्हणजे भविष्यात नेमकं काय करायचं आहे, कशा प्रकारे करायचं आहे, आणि त्याच्यापासून मिळणारे रिझल्ट कसे असतील, त्याचे परिणाम कसे असतील, याची जी आगाऊ कल्पना केली जात असते त्यालाच काय म्हटलं जाणार आहे? त्यालाच म्हटलं जाणार आहे नियोजन, त्यालाच म्हटलं जाणार आहे प्लॅनिंग. ओके. सो प्लॅनिंग इज द व्हिज्युअलायझेशन अबाउट द फ्युचर. भविष्याचा घेतलेला वेध म्हणजेच नियोजन आहे. सो इन दिस वे इट इज द मिनिंग ऑफ द प्लॅनिंग. अशा प्रकारे हा नियोजनाचा अर्थ आहे. देर आर सेव्हरल मॅनेजमेंट थिंकर्स, दोज हॅव गिवन द डेफिनेशन ऑफ द प्लॅनिंग. या ठिकाणी काही मॅनेजमेंट थिंकर्स आहेत, त्यांनी या ठिकाणी नियोजनाची व्याख्या ही दिलेली आहे. द फर्स्ट डेफिनेशन दॅट इज गिवन बाय अल्फ्रेड अँड बेटी. अल्फ्रेड अँड बेटी नावाचे जे मॅनेजमेंट थिंकर आहेत, व्यवस्थापन तज्ञ आहेत, त्यांनी नियोजनाची व्याख्या काय दिलेली ते आपण थोडक्यात बघूयात. प्लॅनिंग इज द थिंकिंग प्रोसेस, द ऑर्गनाइज्ड फोरसाइट, द विजन बेस्ड ऑन फॅक्ट अँड एक्सपिरियन्स दॅट इज रिक्वायर्ड फॉर इंटेलिजंट ऍक्शन. ते काय म्हणतात? प्लॅनिंग इज थिंकिंग प्रोसेस. प्लॅनिंग, नियोजन ही विचार करण्याची प्रक्रिया आहे. द ऑर्गनाइज्ड फोरसाइट, भविष्याकडे डोकावून बघण्याची प्रक्रिया आहे. द विजन बेस्ड ऑन फॅक्ट अँड एक्सपिरियन्स, आणि कशाच्या माध्यमाने भविष्याकडे डोकावलं जातं? जे काही तथ्य आहेत, जो काही अनुभव आहे, याचा आधार घेऊन भविष्याकडे बघितलं जातं. दॅट इज रिक्वायर्ड फॉर इंटेलिजंट ऍक्शन. म्हणजे ज्या कृती करावयाच्या आहे भविष्यामध्ये, अशा कृती करण्यासाठी विचार केलेली प्रक्रिया, भविष्यात डोकावून बघण्याची प्रक्रिया, आणि तथ्य आणि अनुभव विचारात घेऊन भविष्य वेध घेण्याची प्रक्रिया म्हणजेच काय? म्हणजेच नियोजन. सो इन दिस वे इट इज द डेफिनेशन गिवन बाय द अल्फ्रेड अँड बेटी. अँड देन द नेक्स्ट डेफिनेशन गिवन बाय कुन्स अँड ओडोनेल. पुढची जी व्याख्या केलेली आहे नियोजनाची, प्लॅनिंगची, केलेली आहे कुन्स अँड ओडोनेल. त्यांच्या मते प्लॅनिंग इज अन इंटेलेक्च्युअल प्रोसेस, कॉन्शियस डिटर्मिनेशन ऑफ कोर्स ऑफ ऍक्शन, द बेसिंग ऑफ डिसिजन ऑन पर्पज, फॅक्ट्स अँड कन्सिडर्ड एस्टिमेट्स. ओके. तर ते काय म्हणतात? प्लॅनिंग इज इंटेलेक्च्युअल प्रोसेस. नियोजन ही बौद्धिक स्वरूपाची प्रक्रिया आहे. कॉन्शियस डिटर्मिनेशन ऑफ कोर्स ऑफ ऍक्शन, म्हणजे कुठली कृती आपल्याला करावयाची आहे त्या संदर्भात निर्देश घेण्याची प्रक्रिया आहे. द बेसिंग ऑफ डिसिजन ऑन पर्पज, कुठला निर्णय घ्यायचा आहे कृती करण्यासाठी त्याची सुद्धा प्रक्रिया आहे. फॅक्ट्स अँड कन्सिडर्ड एस्टिमेट्स, आणि कशाच्या आधारे? जे काही तथ्य आपल्या समोर उपलब्ध आहेत, जी काही माहिती आपल्या समोर उपलब्ध आहे, त्या माहितीचा वापर करून बौद्धिक स्वरूपाची प्रक्रिया की ज्यामुळे निर्णय घेऊन कुठल्या कृती करायच्या आहेत हे निश्चित केलं जात असतं, त्याच प्रक्रियेला काय म्हटलं जाणार आहे? नियोजन असे म्हटलं जाणार आहे. ओके. सो इन दिस वे वी हॅव डिस्कस्ड द टू डेफिनेशन्स. फर्स्ट इज गिवन बाय अल्फ्रेड अँड बेटी अँड सेकंड इज गिवन बाय कुन्स अँड ओडोनेल. अशा प्रकारे दोन व्याख्या आपण या ठिकाणी बघितलेल्या आहेत, ज्यामध्ये पहिली व्याख्या ही दिलेली होती अल्फ्रेड अँड बेटी यांनी, आणि दुसरी व्याख्या ही दिलेली होती कुन्स अँड ओडोनेल
यांनी. आणि मग या दोन व्याख्यांचा जर विचार केला तर आपण या ठिकाणी समराइज डेफिनेशन करू शकतो. वी कॅन समराइज द डेफिनेशन. प्लॅनिंग इज द इंटेलेक्चुअल प्रोसेस which forecast the future and the actions those has to be performed in the future as per the basis of known facts and experience. नियोजन ही अशा प्रकारची बौद्धिक प्रक्रिया आहे की ज्यामध्ये भविष्याचा वेध घेतला जातो, भविष्यात कुठल्या कृती करायच्या आहेत हे ठरवलं जातं आणि त्याशिवाय त्यासाठी माहीत असलेले तथ्य आणि अनुभव हे विचारात घेतले जातात. या सर्व प्रक्रियेला काय म्हटलं जाणार आहे? या सर्व प्रक्रियेला म्हटलं जाणार आहे नियोजन. ओके, सो इन दिस वे, in the first point we have discussed the meaning of the planning as well as its definition. तर अशा प्रकारे या पहिल्या मुद्द्यामध्ये नियोजनाचा अर्थ व नियोजनाची व्याख्या आपण बघितलेली आहे. ओके, नाउ प्लॅनिंग इन्क्लूड फॉलोइंग. आता नियोजनात प्रामुख्याने पुढील बाबींचा समावेश होतो. So whenever the management they are going to prepare the plan, at that time these things should be included in the planning. ज्या वेळेस व्यवस्थापन नियोजन करणार आहे तर या नियोजनामध्ये पुढील गोष्टींचा समावेश होणं हे अत्यावश्यक आहे. नाउ which are those things those we have to discuss. आता त्या गोष्टी कुठल्या हे आपण बघूया. Under that number 1, what to do. कोणते कार्य करावयाचे आहे? सो फर्स्ट ऑफ ऑल अंडर द प्लॅनिंग व्हॉट इज डिसाइडेड, विच फंक्शन हॅज टू बी परफॉर्म. कुठलं कार्य करावयाचं आहे. देन नंबर सेकंड, व्हेन टू डू. कार्य केव्हा पूर्ण करावयाचे आहे. द सेकंड थिंग दॅट इज डिसाइडेड, दॅट इज इन्क्लुडेड इन द प्लॅनिंग, व्हेन टू डू. कार्य केव्हा पूर्ण करावयाचे आहे. व्हॉट इज द टाइम. त्यासाठी योग्य वेळ कुठली असणार आहे. Who to do. The next thing is included there. ते कार्य कुणी पूर्ण करावयाचे. Who is responsible to do the function. कोण आहे जबाबदार व्यक्ती ते कार्य पूर्ण करण्यासाठी. And at the end, how to do. कार्य कसे करावयाचे आहे. Okay. So these 4 things, these are included in the planning. What to do. म्हणजे काय करायचे आहे. कोणते कार्य करायचे आहे. व्हेन टू डू. कार्य केव्हा पूर्ण करायचे आहे. किती वेळ लागेल ते कार्य पूर्ण करण्यासाठी. हू टू डू. हू इज रिस्पॉन्सिबल टू डू द फंक्शन. म्हणजे ते कार्य कोण पूर्ण करणार आहे. कोण जबाबदार व्यक्ती आहे कार्य पूर्ण करण्यासाठी. अँड लास्ट वन, हाऊ टू डू. कार्य कसे करायचे आहे. कुठल्या पद्धतीच्या माध्यमाने कार्य करायचे आहे. हे सर्व ठरवणे म्हणजेच काय. नियोजन करणे. टू डिसाइड ऑल दिस 4 पॉइंट्स दॅट इज कॉल्ड एज द प्लॅनिंग. हे 4 गोष्टी ठरवणे म्हणजेच काय. नियोजन करणे. ओके, सो इन दिस वे these are the necessary things those are included in the planning. अशा प्रकारे या महत्त्वाच्या गोष्टी आहेत. प्रामुख्याने नियोजनात समाविष्ट होणाऱ्या या सर्व बाबी आहेत. अंडरस्टूड. सो इन दिस वे these things are included in the planning. Now the next point that we have to discuss the nature of planning. पुढचा मुद्दा यामध्ये आपण काय बघणार आहोत. नेचर ऑफ प्लॅनिंग. नियोजनाचे स्वरूप काय आहे. ऑलरेडी इन द डेफिनेशन व्हॉट वी हॅव डिस्कस. The planning is the intellectual process. The planning is the thinking process which is looking ahead in the future. ज्या वेळेस आता आपण व्याख्या या बघितलेल्या आहेत नियोजनाच्या, तर त्यामध्ये आपण काय उल्लेख केलेला आहे की नियोजन ही वैचारिक स्वरूपाची प्रक्रिया आहे. नियोजन ही बौद्धिक स्वरूपाची प्रक्रिया आहे की जी प्रक्रिया भविष्याकडे डोकावून बघत असते. सो अकॉर्डिंगली वी हॅव टू डिस्कस सम पॉइंट्स. Those will explain us what is the nature of planning. तर याच पद्धतीचे काही मुद्दे या ठिकाणी आहेत. ते सर्व मुद्दे आपल्याला या ठिकाणी अभ्यासायचे आहेत आणि त्या मुद्द्यांद्वारे आपल्याला समजून येणार आहे नियोजनाचे स्वरूप. सो नाउ वन बाय वन वी हॅव टू डिस्कस दोज. आपण एक एक करून हे सर्व मुद्दे या ठिकाणी बघूया. सो अंडर दॅट नंबर 1, कंट्रीब्युट्स ऑब्जेक्टिव्ह. प्लॅनिंग कंट्रीब्युट्स टुवर्ड्स द ऑब्जेक्टिव्ह. उद्दिष्टांची निर्मिती. ओके, ऑलरेडी वी हॅव डिस्कस इन द डेफिनेशन. प्लॅनिंग इज द प्रोसेस. ज्यावेळेस आता आपण व्याख्या बघितली त्या ठिकाणी आपण उल्लेख केलेला आहे की नियोजन ही एक प्रक्रिया आहे. सो वेनेवर देयर इज अ प्रोसेस
has to be performed. At that time there are several objectives. For the achievement of the objective, the process is to be performed. Therefore, whenever the planning starts, the process of planning starts, first of all the objectives are decided there. Therefore, planning contributes to the objective. म्हणजे ज्या वेळेस कुठलीही प्रक्रिया त्या ठिकाणी प्रक्रियेची अंमलबजावणी केली जाणार आहे, तर प्रक्रियेची अंमलबजावणी करत असताना ती प्रक्रिया अंमलबजावणी करण्यासाठी किंवा ती प्रक्रिया पूर्ण करण्यासाठी त्या ठिकाणी काहीतरी उद्देश असतात. संदर्भित उद्देशांची निर्मिती त्या ठिकाणी केली जात असते आणि उद्देशांची पूर्तता करण्यासाठीच त्या ठिकाणी ती प्रक्रिया पूर्ण केली जाणार आहे. म्हणजे थोडक्यात ज्या वेळेस नियोजन हे केलं जाईल, तर नियोजन करताना सर्वप्रथम उद्दिष्टांची निर्मिती ही केली जाणार आहे आणि मग ते उद्दिष्ट या नियोजन प्रक्रियेच्या आधाराने पूर्ण केले जाणार. सो फर्स्ट पॉइंट इट इज कंट्रीब्युट्स ऑब्जेक्टिव्ह. तर पहिला मुद्दा या ठिकाणी आहे उद्दिष्टांची निर्मिती. देन नंबर सेकंड, बेसिक फंक्शन ऑफ मॅनेजमेंट, व्यवस्थापनाचे प्राथमिक कार्य. ऑलरेडी वी हॅव डिस्कस दिस that the planning is a basic function of the management. या ठिकाणी आपण बघितलेलं आहे की नियोजन हे व्यवस्थापनाचे प्राथमिक स्वरूपाचे कार्य आहे. why the planning is the basic function of management, why it is called as the basic function of management. In the last point we have discussed which things are included in the planning. मागचा जो मुद्दा आपण बघितला त्यामध्ये आपण बघितलं की नियोजनामध्ये कुठल्या गोष्टी त्या ठिकाणी इन्क्लूड केल्या जातात. त्या ठिकाणी आपण बघितला व्हॉट इज टू डू, व्हेन टू डू, हू टू डू, हाऊ टू डू. म्हणजे काय करायचे आहे, कधी करायचे आहे, कोण करणार आहे, कसे करणार आहे. मीन्स व्हॉट all the functions of the planning executes from where, all the functions of management executes from where, from the planning. म्हणजे व्यवस्थापनाचे जे इतर कार्य आहेत त्या सर्व कार्यांची सुरुवात, सर्व कार्यांची निर्मिती कुठून होणार आहे, तर ती नियोजनापासून होणार आहे. त्यामुळे नियोजन हे व्यवस्थापनाचं प्राथमिक स्वरूपाचं कार्य आहे असं या ठिकाणी म्हटलं जात असतं. ओके, सो प्लॅनिंग इज द बेसिक फंक्शन ऑफ मॅनेजमेंट, व्यवस्थापनाचे प्राथमिक स्वरूपाचे कार्य आहे. इंटेलेक्च्युअल प्रोसेस. नंबर 3, इंटेलेक्च्युअल प्रोसेस, बौद्धिक प्रक्रिया. ऑलरेडी when we discuss the definition, both definition what we have discussed, it is the intellectual process, it is the thinking process. दोघं व्याख्या ज्या आपण बघितलेल्या आहे अल्फ्रेड अँड बेटी आणि फूड्स अँड ओडोनेल यांच्या, तर त्या ठिकाणी आपण काय उल्लेख केला की नियोजन ही बौद्धिक प्रक्रिया आहे, नियोजन ही वैचारिक प्रक्रिया आहे. The planning it generates from the human brain and it is also executed from the human brain. नियोजनाची निर्मिती कुठून झालेली आहे, मानवी मेंदूपासून झालेली आहे. अंमलबजावणी सुद्धा नियोजनाची ही मानवी मेंदूपासून होणार आहे. आणि जी गोष्ट मानवी मेंदूतून निर्माण होत असते ती कुठल्या स्वरूपाची गोष्ट आहे, बौद्धिक स्वरूपाची आहे, वैचारिक स्वरूपाची गोष्ट आहे, वैचारिक स्वरूपाची बाब आहे. तर अशा प्रकारे नियोजन काय आहे, तर ही एक बौद्धिक प्रक्रिया आहे. प्लॅनिंग इज द इंटेलेक्च्युअल प्रोसेस. द नेक्स्ट वन, फ्लेक्सिबल प्रोसेस, लवचिक स्वरूपाची प्रक्रिया आहे. Under the planning, according to the changing environment, several changes should be imposed, and therefore, whenever the changes are imposed, at that time the process is called as the flexible process. म्हणजे ज्या वेळेस नियोजन हे केलं जाणार आहे, तर नियोजन हे ज्या वेळेस केलं जाईल, तर त्या ठिकाणी व्यावसायिक वातावरणाला अनुसरून बऱ्याच प्रकारचे बदल त्या ठिकाणी होणार आहेत आणि हे बदल करून घेण्यासाठी जी नियोजनाची प्रक्रिया आहे ती कशा स्वरूपाची असणार आहे, फ्लेक्सिबल असणार आहे, लवचिक स्वरूपाची असणार आहे. द नेक्स्ट वन, कंटिन्युअस प्रोसेस, सतत चालणारी प्रक्रिया आहे. प्लॅनिंग इज कंटिन्युअस प्रोसेस. व्हाय? Because all the activities of business are going on, there is no full stop, and when there is no full stop in the activity, there is also no full stop for the planning. That's why it is called as a continuous process. नियोजन ही सतत चालणारी प्रक्रिया आहे. का सतत चालणारी प्रक्रिया आहे बरं नियोजन? कारण की व्यवस्थापनाच्या ज्या ऍक्टिव्हिटी आहे, कृती आहेत, कार्य आहेत ते सतत चालणार आहे. त्या ठिकाणी त्याला कुठल्याही प्रकारचा फुल स्टॉप नाही. आणि व्यवस्थापनाचे कार्य जर सतत चालत असतील तर जी प्रक्रिया आहे नियोजनाची ती सुद्धा सतत त्या ठिकाणी चालू राहणार आहे. ओके. देन नंबर 6, लुकिंग अहेड, भविष्याचा वेध. व्हॉट इज परफॉर्म अंडर द प्लॅनिंग? व्हॉट इज
Then under the planning, to probe the future, to look ahead for the future. That is the motive behind the planning, and that's why it is looking ahead. नियोजनात काय केलं जातं बरं? नियोजनात भविष्याचा वेध घेतला जातो, भविष्यात डोकावून बघितलं जातं. त्यामुळे पुढचा जो मुद्दा आहे तो म्हणजे भविष्याचा वेध घेणे. सिलेक्शन ऑफ करेक्ट अल्टरनेटिव्ह. In one of the definition that is given by Kuntz and O'Donnell, the planning is done for the decision making that we have discussed, and under the decision making what is done, the correct alternative is selected. Therefore planning also relate to the selection of correct alternative. जी दुसरी व्याख्या आपण कुंट्स अँड ओडोनेल ची बघितली तर त्या ठिकाणी आपण काय म्हटलं की नियोजन प्रक्रियेत निर्णय घेतला जात असतो, आणि निर्णय घेणे म्हणजे काय की योग्य पर्यायाची निवड करणे. म्हणजे ज्या ठिकाणी निर्णयाचा संबंध असेल त्या ठिकाणी योग्य पर्यायाची निवड ही केली जाते, आणि म्हणून नियोजन हे योग्य पर्यायाच्या निवड करण्याशी संबंधित आहे. देन कोऑर्डिनेशन, समन्वय. What we discussed that the planning executes all functions of the management, and whenever the functions are executed at that time coordination is also there. आपण काय उल्लेख केला बरं या ठिकाणी की व्यवस्थापनाचे जे सर्व कार्य आहेत त्या सर्व कार्यांना चालना कुठून मिळणार आहे? ती मिळणार आहे प्लॅनिंग पासून, नियोजनापासून. त्यामुळे नियोजन म्हणजे काय? नियोजन म्हणजे समन्वय प्रस्थापित करणे. And then next one, professional activity, व्यावसायिक कार्य. Who performs the function of the planning? Managers, the persons, those are going to perform the function of the planning, and managers, they have the professional degree, and accordingly they are doing the function of the planning. कोण करणार आहे नियोजनाचं कार्य? तर ते करणार आहेत व्यवस्थापक. व्यवस्थापक करणार आहेत. ओके. आणि व्यवस्थापक हे पदवीधारक आहेत की ज्यांच्याकडे व्यावसायिक ज्ञान आहे, आणि मग या व्यावसायिक ज्ञानाच्या आधारे ते ही नियोजनाचं कार्य करणार आहे. अँड ऍट द एंड मेंटल ऍक्टिव्हिटी, मानसिक कार्य. प्लॅनिंग इज द इंटेलेक्च्युअल प्रोसेस, इट इज द थिंकिंग प्रोसेस, दॅट्स वाय इट इज कॉल्ड ॲज अ मेंटल ऍक्टिव्हिटी. मानसिक स्वरूपाची प्रक्रिया आहे, कारण की ती बौद्धिक समावेश त्यामध्ये आहे, वैचारिक समावेश त्या ठिकाणी आहे, आणि त्यामुळे जी नियोजनाची प्रक्रिया आहे ती कशी असणार आहे? मानसिक स्वरूपाची असणार आहे. सो इन दिस वे दीज आर द 10 पॉइंट्स विच एक्सप्लेन्स अस द नेचर ऑफ प्लॅनिंग. अशा ठिकाणी हे 10 मुद्दे आहेत की ज्यांच्याद्वारे आपण नियोजनाचे स्वरूप हे अभ्यासलेले आहे. नंबर 1, कंट्रीब्युट्स ऑब्जेक्टिव्ह, उद्दिष्टांची निर्मिती. नंबर 2, बेसिक फंक्शन ऑफ मॅनेजमेंट, व्यवस्थापनाचे प्राथमिक कार्य. नंबर 3, इंटेलेक्च्युअल प्रोसेस, बौद्धिक प्रक्रिया. नंबर 4, फ्लेक्सिबल प्रोसेस, लवचिक प्रक्रिया. नंबर 5, कंटिन्युअस प्रोसेस, सतत चालणारी प्रक्रिया. नंबर 6, लुकिंग अहेड, भविष्याचा वेध घेणारी प्रक्रिया. नंबर 7, सिलेक्शन ऑफ करेक्ट अल्टरनेटिव्ह, योग्य पर्यायांची निवड करण्याची प्रक्रिया. नंबर 8, कोऑर्डिनेशन, समन्वय साधण्याची प्रक्रिया. नंबर 9, प्रोफेशनल ऍक्टिव्हिटी, व्यावसायिक स्वरूपाचे कार्य. आणि नंबर 10, मेंटल ऍक्टिव्हिटी, मानसिक स्वरूपाचे कार्य. ओके. सो इन दिस वे इट इज द नेचर ऑफ प्लॅनिंग. अशा प्रकारे आपण हे नियोजनाचे स्वरूप अभ्यासलेले आहे. So in this lecture we stop here. The remaining point we will continue in the coming lecture. या ठिकाणी आपण थांबूयात आणि मग उर्वरित जे मुद्दे असतील ते आपण पुढच्या लेक्चर मध्ये बघणार आहोत. In the next lecture we are going to discuss what is the importance of the planning, then different types of the planning. पुढचं जे व्याख्यान आपलं आहे, लेक्चर आहे, त्यामध्ये आपण नियोजनाचे महत्व काय आणि नियोजनाचे विविध प्रकार कुठले हे आपण बघणार आहोत. सो थँक्यू ऑल ऑफ यू.